हर्बल टी। हाय फ्लेमवर पॅन मध्ये 2 कप पाणी टाकूया। हर्बल टी बद्दल असा गैरसमज आहे की तो चहाची पावडर किंवा चहाची पाने आणि इतर हर्बल घटकांपासून बनलेल्या चहाचा एक प्रकार आहे। वास्तविक हर्बल टी हा चहा नसून एक प्रकारचा आयुर्वेदिक काढा आहे। हर्बल टी मध्ये चहा पावडर अथवा चहाची पाने यांचा मुळीच वापर केला जात नाही। यामध्ये विविध प्रकारच्या औषधी वनस्पतींचा वापर केला जातो। हर्बल टीचे दिवसातून 2 वेळा सेवन केल्यास शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते। त्यामुळे पारंपरिक चहाऐवजी हर्बल टीचा वापर करणे नक्कीच लाभदायक असते। पाण्याला उकळी फुटली आहे, त्यात 2 ते 3 इंचाचे गवती चहाचे तुकडे, पाव टीस्पून बडीशेप, 5 वेलची, 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 इंच किसलेलं आलं टाकून 3 मिनिटे उकळून घेऊया। हर्बल टी छान उकळला आहे, त्यात 1 टेबलस्पून गूळ टाकून 1 मिनिट उकळून घेऊया। तुम्ही गुळाऐवजी खडी साखर वापरू शकता। गवती चहाऐवजी तुम्ही पुदिन्याची पाने, कढीपत्त्याची पाने किंवा तुळशीची पाने देखील वापरू शकता। जर तुम्ही यापैकी कोणतेही पाने यूज करणार असाल तर ह्या पानांना गुळासोबत अगदी शेवटी टाकून उकळवून घ्या, नाहीतर हर्बल टी कडवट होईल। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू पूनम कोळी। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। हर्बल टीचा सुगंध इतका अप्रतिम येतोय, तुम्ही हर्बल टी नक्की ट्राय करा आणि टेस्ट कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा। हर्बल टी रेडी आहे, गॅस बंद करूया। गाळून घेऊया। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आता लिंबाचा रस मिक्स करू शकता। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।